त्यानंतर बुलेटिनमध्ये घेऊयात राज्यासह देश विदेशातील बातम्यांचा वेगवान आढावा. जेपी नड्डा मंगळवारी मुंबई पुणे दौऱ्यावर येणार आहेत. लालबागच्या राजाचं दर्शन घेतल्यानंतर ते दगडूशेठ गणपतीच्या चरणी नतमस्तक होतील. महायुतीमधील कल्याण लोकसभा मतदारसंघातील उमेदवारीचा तिढा अखेर सुटलेला आहे. कल्याण लोकसभा मतदारसंघातून श्रीकांत शिंदेच निवडणूक लढवणार असं भाजपनं स्पष्ट केलंय. नाशिक लोकसभेच्या जागेची अदलाबदल होण्याची शक्यता आहे तर नाशिकची जागा भाजप लढवण्याचे संकेत चंद्रशेखर बावनकुळेंनी दिले. पत्रकारांनी विरोधात बातम्या देऊ नये यासाठी त्यांना चहा बाजार ढाब्यावर जेवायला न्या असा वादग्रस्त सल्ला भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेंनी दिला. अहमदनगरमध्ये भाजप कार्यकर्त्यांच्या बैठकीसुद्धा ही ऑडिओ क्लिप असल्याची माहिती समोर आली आहे. पत्रकारांचा अवमान करणारे चंद्रशेखर बावनकुळे आणि भाजपनं माफी मागावी, भाजपनं पत्रकारिता हलकी करून ठेवली असं म्हणत नाना पटोलेंनी हल्लाबोल केला. आमदार पात्रतेच्या सुनावणीबाबतचा अध्यक्षांनी निर्णय राखून ठेवलेला आहे तर ऑनलाईन सुनावणीच्या मागणीवर नार्वेकर नाराज असल्याची माहिती संजय शिरसाट यांनी दिली आहे. माथाडे कायद्याला बदनाम करणारे त्याचा दुरुपयोग करणाऱ्या सर्व घटकांना जेरबंद करणार असा इशारा फडणवीसांनी दिला. सिडकोच्या माध्यमातून माथाडे कामगार बांधवांसाठी घरांचा प्रश्नही येत्या काळात मार्गी लावू असं आश्वासन त्यांनी दिलं. पालकमंत्री वाटपावरून अजित पवारांची नाराजी पुन्हा उघड झाली आहे. मी मुख्यमंत्री असतो तर पालकमंत्री पदाबाबत एक घाव दोन तुकडे या न्यायालयानं निर्णय घेतला असता असं अजित पवार म्हणाले. अजित पवार पालकमंत्री पदावरून नाराज आहेत, त्यांची नाराजी पुन्हा एकदा उघड झाली आहे. राष्ट्रवादीमध्ये फक्त अजित पवारच काम करतात अशी प्रतिक्रिया अमृता फडणवीस यांनी दिली. अजित पवारांनी आमच्याकडे यावं असं मला वाटत होतं आणि ते आले आणि कामाच्या बाबतीत अजित पवार फडणवीसांचे भाऊ असल्याचं अमृता फडणवीस म्हणाल्या. बबनराव घोलप पक्षात आले तर त्यांचं स्वागतच, आम्ही संन्यासी नाही, भाजप पक्ष सर्वांचाच आहे असं खळबळजनक वक्तव्य बावनकुळेंनी केलंय. छत्तीसगडमधील बिलासपूर इथं जाहीर सभेत राहुल गांधींनी पुन्हा एकदा सरकारमधील ओबीसी सचिवांवर भाष्य केलंय तर सरकार जनगणनेला का घाबरतंय असा सवाल राहुल गांधींनी विचारला. खलिस्तानी दहशतवाद्यांचा खात्मा करण्यासाठी दिल्लीमध्ये 5 किंवा 6 ऑक्टोबरला बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. बैठकीत सर्व केंद्रीय तपास यंत्रणांचे प्रमुख सहभागी होणार आहेत. एनआयएनं ही बैठक बोलावली. वैजनाथ या कारखान्यावरील कारवाईनंतर पंकजा मुंडेंनी उघड नाराजी व्यक्त केली आहे. पुण्यात बोलताना त्यांनी इतर कारखान्यांना मदत मिळते मात्र माझ्या कारखान्याला मदत मिळत नसल्याचं बोलून दाखवलं आणि नाराजी व्यक्त केली. पंकजा मुंडेंवर भाजपकडून अन्याय हे अतिशय दुर्दैवी आहे. कारखान्यावरील कारवाईवरून सुप्रिया सुळे यांनी भाजपवर निशाणा साधला. लोकशाही मराठी ऐका, पहा, जागरूक रहा.